देव बाप्पा, तू आलास? केव्हापासून आम्ही तुझी वाट पाहतोय. ये बाप्पा ये, या भक्तांना दर्शन द्यायला ये. होय. आपल्याला फक्त दोनच गोष्टी आवडतात, गणपतीची गाणी आणि आपला लाडका चिंचा. NS Abhishek.
तुषार तुकाराम मेंढर, राहणार परिरावाडी साकीनाका, मुंबई नंबर 72. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही श्री गणेशाची स्थापना केलेली आहे घरी आणि यंदा आमचे 28वे वर्ष आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही लालबागच्या राजाची प्रतिकृती आम्ही घरी आणतो आणि त्याची मनोभावे सेवा करून, मनोभावे पूजा करून आम्ही त्याची आरस करत असतो. आणि तसेच यंदा आम्ही 21 दिवस त्याची सेवा करणार आहोत घरी. तर आम्ही तुम्हालाही मनापासून स्वागत करतो. तुम्हीही आमच्याकडे या गणपतीला. आणि कोकणशाही दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमची मुलाखत घेऊन आमच्या गणरायाची जे काही आज रेकॉर्डिंग करत आहात त्याबद्दल आम्ही सुद्धा तुमचे मनापासून धन्यवाद करत आहोत. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.